कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? मी हर्ष सर तुमचं सारांचं आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल उदरभरणमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करतो। मंडळी, आज आपण अंधेरी ओशीवारा येथील बेल्जियम वॉफल इकडे आल्यात। आजच्या या व्हिडिओमध्ये मी कोणकोणते नवीन वॉफल ट्राय करतो आणि इकडे काय काय अवेलेबल आहे हे सर्व पाहण्यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा। इकडे ना सर्वात आधी मी हे रेड वंडर ट्राय करतोय। खूप टेम्पटिंग दिसतंय। आता मी टेस्ट करतोय। एकदम भारी आहे, क्रिस्पी आहे आणि एकदम क्रीम चीज तर कमाल लागते यामध्ये। आता आपण इकडे क्वीन बेरी बबल ट्राय करणार आहेत। हे पण खूप टेम्पटिंग दिसतंय। वरती ना सगळे बेरीज आहेत आणि छान असं टॉपिंग केलेलं आहे त्याला। बेरीजमुळे ना एकदम छान असा फ्लेवर आला आहे आणि मला तर खूप आवडलं आहे आणि आता मी यावर तुटून पडणार आहे। आता ना इकडे हे जे क्वीन बेरी बबल आहे ना, ह्याचा मी वॉफल खाऊन बघतोय। मस्त एकदम कुरकुरीत आहे वॉफल आणि आतमध्ये जे सगळं स्टफिंग दिलं ना त्यामुळे तर एकदम अप्रतिम आणि भन्नाट लागतं आहे। इकडे ना आपला फेरो रोशर रॉयल शेक आलेला आहे आणि इकडे आपला हॅलेपेनो चीज बॉल्स आले आहेत। तर मी तुम्हाला शेक ट्राय करून दाखवतो आधी। खूप छान दिसतंय बघा, एकदम क्रीमी आहे। वाव, मस्त फेरो रोशर चॉकलेटचं एकदम टेस्ट आहे आणि नावाप्रमाणेच रॉयल शेक आहे। आता आपण इकडे हॅलोपेनो चीज पॉप्स ट्राय करणार आहेत। मी एक ना आधी असा तोडून बघतो। मस्त आतमध्ये चीजने भरलेलं आहे आणि हे मेयोनीज दिलं त्यांनी डिपला। मस्त आहे, जामत भारी आहे। चीज, हॅलोपेनो आणि मिक्स हर्ब्स आणि बटाट्याचा असं छान फ्लेवर येतोय। गरम आहे आणि एकदम कुरकुरीत आहे, त्यामुळे खायला अजून मजा येते। आता ना आपल्या इकडे किटकॅट नटेला वॉफल सँडविच आला आहे आणि हे मी शेवटचं ट्राय करतो आहे। माझं पोट भरलं आहे आणि इकडे मी खूप मस्त मस्ती केलेली आहे आणि खाण्यापिण्याची तर एकदम मजाच झाली आहे माझी इकडची। खूप मस्त आहे। तर अशा प्रकारे म्हणजे मी आज इकडे आलो आणि इकडे वेगवेगळे वॉफल्स ट्राय केले। आपण इकडे मिल्कशेकसुद्धा ट्राय केलं। त्यानंतर आपण इकडे हॅलोपेनो चीज पॉप्स ट्राय केले। 2 वॉफल, एक बबल वॉफल ट्राय केला आहे आणि इकडे मी खूप मस्त मजा केलेली आहे। तुम्हाला हा आजचा आपला व्हिडिओ कसा वाटला आहे खाली कॉमेंट बॉक्समध्ये मला जरूर कळवा। या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंड्स अँड फॅमिलीबरोबर शेअर करा। तुम्हीसुद्धा इकडे येऊन हे सगळे डिशेस ट्राय करा आणि अशा छान छान व्हिडिओजसाठी उदरभरणला जरूर सबस्क्राईब करा।